सबस्क्राइब करा योगिताच किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताच किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण मुलांना खुश करण्यासाठी बनवणार आहोत चॉकलेट मोदक। बऱ्याच आपल्याला रिक्वेस्ट होते की चॉकलेट मोदक दाखवा म्हणून। तर खवा तर आपण अगोदर शिकलोच आहोत, त्यातलाच थोडा खवा वापरून आपण आज चॉकलेट मोदक बनवणार आहोत। अगदी मुलं सुद्धा हे चॉकलेट मोदक करताना तुम्हाला मदत करू शकतात आणि अगदी खुशीने म्हणजे केल्या केल्या मोदक संपूनच जातात हे। तर पाहूया मग ही रेसिपी। चॉकलेट मोदक करण्यासाठी मी ही 2 टीस्पून कोको पावडर घेतली आहे। म्हणजे मोठ्या जर स्पूनने तुम्ही घ्यायचं झालं तर 1 टेबलस्पून भरून मी कोको पावडर घेतली आहे। 1 टीस्पून मी खवा घेतलाय, हा घरी केलेला खवा आहे, याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। 1 छोटा चमचा आपण तूप घेतलंय, 1 टेबलस्पून आपण दूध घेतलंय, एक वाटी आपण हे काजू घेतलाय तुकडा आणि पाऊण वाटी आपण साखर घेतली आहे। इथे कोको पावडर कडवट असते त्याच्यामुळे आपण पाऊण वाटी इथे साखर घेतली आहे आणि हे मोदक करायला मी ही मोदक पट्टी वापरली आहे, याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। आता आपण चॉकलेट मोदकची सुरुवात करू। मी इथे एक नॉनस्टिकचा पॅन गरम करून घेतलाय। तुमच्याकडे जर नॉनस्टिकचा नसेल तर जाड बुडाची कोणतीही कढई तुम्ही वापरायची आहे। आता आपण प्रथम काय करणार आहोत, यात आपण तूप घालणार आहोत। अगदी एक छोटा चमचा पण नाही एवढं तूप आहे हे। तुपामुळे छान ग्लेझिंग येतं आपल्या मोदकांना। यातच आता मी ही साखर घालणार आहे आणि हे दूध घालणार आहे। साखर भिजेल एवढं दूध आपल्याला वापरायचं आहे आणि त्याच सोबत हा खवा घालणार आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय। साखर विरघळली की हे मिश्रण आपलं तयार झालं। अगदी परफेक्ट 20 मिनिटात कसा खवा करायचा त्याचा व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेलाच आहे, तोच खवा मी इथे वापरलाय। एकदा जर तुम्ही 1 लिटर दुधाचा खवा बनवून ठेवला तर वेगवेगळ्या फ्लेवरचे मोदक तुम्ही रोज बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवू शकता। हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय आणि तोपर्यंत आपण काजूची मिक्सरवर एकदम फाईन पूड करून घेणार आहोत। थोडं थोडं मिक्सर सुरू बंद असं करत आपण काजूची पूड करणार आहोत, नाहीतर त्याची एकदम पेस्ट होऊन जाते। हे आता आपलं मिश्रण छान एकजीव झालंय, तुम्ही पाहू शकता। साखर विरघळली की त्यातनं असे बुडबुडे यायला सुरू होतात अशा प्रकारे। या अगोदर आपण बऱ्याच प्रकारचे मोदक दाखवलेलेच आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये मिळेलच। हे आता आपलं मिश्रण मेल्ट झालंय चांगलं, तुम्ही पाहू शकता साखर छान अगदी मेल्ट झाली आहे। आता आपण यात घालणार आहोत कोको पावडर। चॉकलेट मोदक तर मुलांचे अगदी फेवरेट आहेत, त्यामुळे हे तुम्ही बनवल्या लगेचच संपून जातील। आणि याच सोबत मी काजूची पूड घालणार आहे यात आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला। एकदम फाईन काजू वाटून घ्यायचे आहेत यासाठी आपल्याला। तुम्ही पाहू शकता तुपामुळे किती छान ग्लेझिंग आलंय त्याला ते। आता ह्या मिश्रणाचा गोळा होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय, असं छान एकजीव करून घ्यायचंय।
झटपट आपले हे मोदक तयार होतात। तुम्ही हे मिश्रण एकदा मुलांकडे बनवून दिलं तर मुलं सुद्धा साच्यातनं मोदक बनवू शकतात। छान मंद गॅसवरच हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचंय। तुम्ही जर गॅस वाढवला तर आपण काजू वापरले तिथे ते पटकन जळून जातील खाली, म्हणून मंद गॅसवर अगदी हलवत हे मिश्रण एकजीव करून घ्यायचंय। तुम्ही पाहताय की हळूहळू त्याचा आता गोळा व्हायला लागलाय। हे मिश्रण आपलं आता तयार होतंय। पूर्ण त्याचा असा छान गोळा झाला की हे मिश्रण तयार आहे मग आपल्याला मोदकासाठी। थोडंसं मिश्रण काढून असं एकजीव व्हायला लागल्यानंतर थोडंसं मिश्रण एकदम काढून आपण चमच्याने बाजूला ठेवून द्यायचे थंड व्हायला, म्हणजे आपल्याला कळेल की हे कितपत आपलं तयार झालंय। आता हे मिश्रण आपलं छान एकजीव झालंय। तुम्ही पाहू शकता छान त्याचा असा गोळा व्हायला लागलाय। खाली जे चिटकले ते पण आपण अलगद काढून घेणार आहोत, कारण आपण नॉनस्टिकची कढई वापरली आहे ही। आता आपण जे सुकवायला ठेवलेलं मिश्रण ते पण थंड झालंय। अशा प्रकारे त्याचा हाताने असा गोळा बनला की मग हे मिश्रण आपलं तयार झालं। असं परफेक्ट त्याचा गोळा बनला पाहिजे। आता हे गॅस बंद करते आणि थोडंसं हलवतच हे मिश्रण थंड करून घ्यायचंय आणि लगेच मोदक करून घ्यायचे त्याचे। जास्त वेळ जर तुम्ही हे गॅसवर ठेवलं तर काय होणार की ते मिश्रण एकदम कोरडं होणार आणि मग मोदक त्याचे बनणार नाही। म्हणून हे अशा प्रकारे हलवतच थोडंसं थंड करून घ्यायचंय, मग आपण लगेच त्याचे मोदक करून घेऊ। यात तुम्ही चॉकलेट इसेन्स पण वापरू शकता। अगदी 2 ड्रॉप, तुम्हाला जर अजून त्याचा फ्लेवर जास्त हवा असेल तर 2 अगदी ड्रॉप तुम्ही चॉकलेट इसेन्स पण वापरू शकता। आता हे मी थंड करून घेते। आता हे मिश्रण चॉकलेटचं थोडं कोमट असताना छान असं आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचंय, म्हणजे ते एकदम एकजीव होतं। तुपामुळे पाहू शकता तुम्ही किती छान त्याला ग्लेझिंग आलंय ते। आता हा मोल्ड आपण घ्यायचा आहे मोदकाचा आणि थोडेसे असे छोटे छोटे त्याचे असे रोल करून घ्यायचे आणि ते आपण मोदकाचं जे टोक आहे तिथे भरून घेणार आहोत। नाहीतर काय होतं की टोक एकदम छोटा असल्यामुळे ना त्याच्या टोकापर्यंत मिश्रण आपलं जात नाही आणि मोदकाचं टोक तर खूप महत्वाचं आहे, म्हणून हे आपण मिश्रण असं पहिलं भरून घ्यायचंय। प्रत्येक ठिकाणी हे छान असं भरून घ्यायचंय असं। आणि मोदक जर तुम्ही असाच उघडूनच जर भरला तर इकडनं आपण जेव्हा बंद करतो तेव्हा लोड येऊन इकडनं कट होण्याची शक्यता असते दोन्ही बाजूने आपला मोल्ड, म्हणून फक्त त्याचं टोक भरून घ्यायचंय आणि नंतर मोल्ड असा बंद करायचा आणि हाताने गच्च पकडायचंय। 4 बोट या साईडला आणि 1 बोट या बाजूला आणि पुन्हा त्याचे असे छोटे छोटे गोळे बनवून आधी सगळ्या याच्यात थोडं थोडं भरून घ्यायचंय असं। आणि नंतर बोटाने अगदी खालीपर्यंत चांगलं प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण खालीपर्यंत ते मिश्रण एकदम चांगलं भरलं जातं असं बोटाने। हात आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे आता, कारण हे हाताशिवाय तुम्ही भरू शकत नाही, कारण हे होल छोटा असतो। बोटाने व्यवस्थित असं आतपर्यंत मिश्रण भरायला हवं आपल्याला। असं सगळ्या याच्यात एकदम व्यवस्थित भरून घ्यायचंय आणि हाताने असं प्रेस करायचंय। एक्स्ट्रा जे मिश्रण असेल ते काढायचंय, नाहीतर आपला मोदक उभा राहणार नाही व्यवस्थित। हे आता आतपर्यंत व्यवस्थित भरलं गेलंय। असं प्रत्येक मोदकाला व्यवस्थित भरून घ्यायचंय आपण। असं आतपर्यंत भरल्यामुळे छान शेप येतो त्याला। एक्स्ट्राचं जे आहे ते सगळं मिश्रण आपण काढून घेणार आहोत। आता पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचंय, म्हणजे कुठे जर राहिलं असेल तर मग व्यवस्थित त्याचा शेप येईल। हे असं प्रेस करून घ्यायचंय आणि अलगदपणे इथनं मधनं ओपन करायचंय
आपले हे परफेक्ट शेपचे चॉकलेट मोदक आता तयार आहे। तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित त्याचं टोक पण अगदी परफेक्ट आलंय। आता काढताना काय करायचंय, खालच्या बाजूने अलगदपणे असं उचलायचंय। अशा प्रकारे आपले हे मोदक तयार होतात। अशा प्रकारे भरून आपण सगळे करून घेणार आहोत। दाखवल्याप्रमाणे पहिलं त्याचं टोक भरून घ्यायचंय आणि नंतर बाकीचे भरून घ्यायचे। असं हे छान आपलं भरून झालंय। असं प्रत्येक टोक अगदी व्यवस्थित भरायचंय आणि नंतर बंद करायचे। आणि आता आपण आतमध्ये भरणार आहोत मगाशी दाखवल्याप्रमाणे। आणि अगदी गच्च असं प्रेस करायचंय, बोटाने अगदी दाब देत गच्च प्रेस करायचंय। हे चॉकलेट मोदक या वेळेला बाप्पांच्या नैवेद्यासाठी तुम्ही नक्की बनवा, म्हणजे मुलं, बाप्पा आणि त्याबरोबर घरातले सगळेच अगदी खुश होऊन जातील। तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।